बोर्बन बिस्किट्स बनवून तयार आहेत। जबरदस्त दिसतात, परफेक्ट आपण विकत आणतो तसा रंग येतो, तसेच स्टफिंग होतं याचं, तुम्ही बघू शकाल। चवही जबरदस्त लागते। नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत। आज आपण बोर्बन बिस्किट घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने कसं बनवायचं ते बघतोय। अगदी परफेक्ट बाजारात मिळतं तसंच होतं। चॉकलेट क्रीम बिस्किट असंही तुम्ही याला म्हणू शकता। तर इथे 100 ग्रॅम मी बटर घेतलेलं आहे। सॉल्टेड बटर आहे, अनसॉल्टेड घेतलं तरी चालेल। यामध्ये 1 कप आपण पिठी साखर घालूयात आणि आधी बटर आणि साखर व्यवस्थित क्रीम करून घ्यायचं। आधी मिक्स करायचं म्हणजे मग साखर उडत नाही। आणि इथे मी हँड ब्लेंडर वापरते। हँड ब्लेंडरच्या ऐवजी चमचा किंवा व्हिस्क जरी वापरला तरी चालेल। परफेक्ट, हे छान असं फ्लफी झालं, लाईट झालं। आता यामध्ये व्हॅनिला एसेन्स घालायचं, 1/4 स्पून। पुन्हा मिक्स करूया। आता हे काढून घेऊयात। आता हे व्हॅनिला पण व्यवस्थित मिक्स करून झालं की आता यामध्ये 1.5 कप मैदा घालायचा। पाव कप अनस्वीटन कोको पावडर, हर्षेज ब्रँडची इथे मी घेतली आहे। आणि अर्धा चमचा बेकिंग पावडर। हे आधी सुके मिश्रण सगळं मिसळून घेऊयात। कोको पावडर आणि मैदा आणि हे चाळून घ्यायचं या मिश्रण। म्हणजे मैद्याच्या जागेवर की गाठी गुठळ्या असतील किंवा मग कोको पावडर बेकिंग पावडर तर ते निघून जाईल। आणि आता हे व्यवस्थित आधी मिक्स करून घेऊयात। आणि हे व्यवस्थित असं मिश्रण मिक्स झालं, तुम्ही बघू शकाल त्याचा छान असा गोळा व्हायला सुरुवात होते। पण आता हे आणखी थोडंसं घट्ट झालं पाहिजे म्हणून यामध्ये आपण थोडं दूध घालतो। 2 ते 3 चमचे दूध खूप होतं। चमचाभर दूध एका वेळेला घालायचं, खूप घालायचं नाही दूध। चमचाभर दूध घालून घ्यायचं, गोळा करायचा। तो जर व्यवस्थित वाटला तर मग पुढचा चमचाभर दूध घालायची गरज नाही। आणि इथे बघू शकाल हा गोळा मस्तपैकी मळून तयार आहे। फक्त 1-2 चमचे दूध पुरेसं झालं। आता हे अर्धा तास मी फ्रीजमध्ये ठेवून घेणार आहे, म्हणजे हे छान असं दाटसर होईल, घट्ट होईल। अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा। चला तर मग हे पीठ साधारणपणे 1 अर्धा तास फक्त मी फ्रीजमध्ये ठेवून घेतलं होतं आणि छान आता घट्ट झालंय, तुम्ही बघू शकाल। आता हे 2 पोर्शनमध्ये डिवाइड करते। 1 पोर्शन यातला घेऊयात। खाली एक बटर पेपर घ्यायचं। बटर पेपर नसेल पॉलिथिन घेतलं तरी चालेल। आणखी एक पेपर यावर ठेवूयात आणि हे व्यवस्थित लाटून घेऊयात। हे लाटून झालं। बऱ्यापैकी पातळ लाटायचं, खूप जाड नाही लाटायचं, कारण आपण याचं कुकीज बनवतो पातळ अशा। आता हे एजेस कापून घ्यायचे।
आता हे काढून झाल्यावर असं वाटलं की हे एकसारखं करायची गरज आहे, पण मला नाही वाटत. हे परफेक्ट असं झालंय. तर एखादं लाटणं आणखी फिरवू शकाल तुम्ही. थिकनेस बघा इथे, खूप सैल थिन नाही आणि खूप जाड नाही. आता याचे शेप्स करून घेऊयात. आणि आता हे बेसिक स्टेप झाली की असं कुठलंही स्टिक घ्यायचं. टूथपिक घेतलं तरी चालेल. इथे माझ्याकडे कबाब वगैरे बनवायला आपण जे वापरतो स्क्युअर, ते स्क्युअर आहे. त्याने याला असे मार्किंग करून घ्यायचे. आता हे करून झालं की ट्रे घ्यायचा. मी आज ओव्हन मध्येच बेक करते आणि ट्रे मध्ये हे लाईन अप करून घ्यायचं. थोडीशी गॅप ठेवायची 2 कुकीज मध्ये, कारण ते स्प्रेड होतात. आता हे झालं की यावर थोडीशी साखर घालायची आणि ते प्रेस करायची, म्हणजे ते त्यावर चिकटून राहतं. चला तर मग इथे सगळे हे बिस्किट्स मी बनवून ट्रेमध्ये सेट केलेले आहेत. आता 180 डिग्री सेल्सिअसवर एक 15 मिनिट, 10 ते 15 मिनिटात बेक होतात. ओव्हन नसेल, कुकर प्रीहीट करायचा, त्यामध्ये ट्रे ठेवायचा, 10-15 मिनिटात व्यवस्थित होतात. प्रत्येक ओव्हन वेगळा असतो, कुकर वेगळा असतो, टेम्परेचर सेटिंग वेगळे असतात. त्यामुळे थोडंसं लक्ष देऊन कुकिंग टाइम पुढे मागे होऊ शकतो. मधुराज रेसिपी मसाला स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी कुठलाही मसाला अमेझॉन किंवा इथे दिलेल्या व्हॉट्सॲप नंबरवर ऑर्डर करू शकता. प्रत्येक ऑर्डर बरोबर छोटंसं भातुकलीचं भांडं पाठवण्यात येईल, पण त्याचबरोबर 3 भाग्यवान विजेते निवडण्यात येतील, ज्यांना पाठवण्यात येतील आकर्षक भेटवस्तू. आपल्या कुकीज बेक होत आहेत तोवर आपण आयसिंग करायला सुरुवात करूयात. त्याचं क्रीम बनवायला सुरुवात करूयात. तर इथे 25 ग्रॅम बटर आहे, मऊ बटर आहे एकदम. यामध्ये पिठी साखर घालायची 1 कप आणि हे आधी मिक्स करून घ्यायचं. साखर आणि बटर. तुम्हाला हवं तर हँड ब्लेंडर वापरू शकता. जस्ट हाताने मिक्स करते. आणि ही आयसिंग शुगर आहे, पावडर, पिठी साखर नाही आहे, घरी बनवलेली. बाजारामध्ये मिळते, ती इथे वापरू शकता. आता ही साखर व्यवस्थित यामध्ये कंबाईन झाली, मिक्स करून झाली की पाव कप यामध्ये अनस्वीटन्ड कोको पावडर. अगेन ही हर्षेजची वापरते मी. हे परत मिक्स करून घेऊया. आणि हे साखर आणि हे व्यवस्थित कंबाईन झालं की यामध्ये अगदी 1 चमचाभर दूध घालायचं. खूप दूध घालायचं नाही, नाहीतर हे मिश्रण सैल होईल. अगदी थोडं दूध घालायचं आणि याचा घट्टसर असं पेस्ट बनवून घ्यायची. पिठी साखर आहे, त्याला पाणी सुटतं, त्यामुळे दूध प्रमाणात घालायचं. चला तर मग इथे हे क्रीम बनवून परफेक्टली तयार आहे आणि थोडंसं घट्टसर आहे. अजून याच्यापेक्षा सैल केलं तर ते कुकीजमधून, बिस्किट्समधून बाहेर येईल. त्यामध्ये स्टफ्ड राहिलं पाहिजे, म्हणून मी हे एवढं दाटसर ठेवलेलं आहे. परफेक्ट. चला तर मग इथे हे बिस्किट्स बनवून तयार आहेत आणि थंडही झालेले आहेत. मस्त असे बेक झाले, तुम्ही बघू शकाल. छान क्रिस्पी पण आहेत. परफेक्ट. आता अर्थातच आपण हे क्रीमने स्टफ करूयात. तर बिस्किट घ्यायचं, हे जे आपण क्रीम बनवून घेतलं हे यामध्ये स्प्रेड करायचं.
तुम्ही बघू शकाल हे परफेक्टली बसते, बाहेर असं पांगून येत नाहीये, कारण आपण हे घट्ट बनवलंय. क्लोज करूयात. आणि आपलं हे बिस्किट बनवून तयार आहे. चला तर मग इथे ही बोर्बन बिस्किट्स बनवून तयार आहेत. जबरदस्त दिसतात, परफेक्ट आपण विकत आणतो तसा रंग येतो, तसेच स्टफिंग होतं याचं, तुम्ही बघू शकाल. चवही जबरदस्त लागते. नक्की बनवून बघा. बनवून पाहिलं तर फोटो काढून शेअर करायला विसरू नका. सबस्क्राईब केलं नसेल तर जरा सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका मस्त रेसिपी बरोबर. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा. मधुराज रेसिपी, महाराष्ट्राची अस्सल चव.